एसपीएन न्यूज आवाज नाशिकचा। मित्रांनो सप्रेम नमस्कार, एसपीएन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। टेम्पोच्या धडकेत तरुण ठार, आरोपी वाहन चालक सातपूर पोलिसांच्या ताब्यात। नाशिक शहरात अपघाताच्या प्रमाणात मोठी वाढ होत असतानाच काल दिनांक 17 मार्च रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास कार्बन नाका या ठिकाणी एका पायी चालणाऱ्या युवकाला टेम्पोने जोरदार धडक दिल्याने युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे। याबाबत सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की काल दिनांक 17 मार्च रोजी संध्याकाळी 4:30 वाजेच्या सुमारास मयत शुभम यशवंत बच्छा वय वर्ष 19 राहणार सातपूर कॉलनी हा युवक कंपनीतून घरी पायी जात असताना टेम्पो वाहन क्रमांक MH15JC0587 ने जोरदार धडक देऊन गंभीर जखमी केले। त्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ नाशिक जिल्हा रुग्णालयात नेले। तेथील डॉक्टरांनी त्याची तपासणी केली असता त्याला मयत घोषित केले आहे। या तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत असणारा वाहन चालक रोहिदास रामदास वाघ वय वर्ष 24 राहणार श्रमिकनगर याला सातपूर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। या गुन्ह्याची फिर्याद मयताची आत्या पुष्पा गोपाल बहिरम यांनी सातपूर पोलिसांना दिली आहे। पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आहिरे करत आहे। एसपीएन न्यूजसाठी कार्यकारी संपादक केदार काळे, कार्यकारी संपादक शिवाजी अडांगळे, विशेष प्रतिनिधी सुनील अडांगळे, तंत्र प्रतिनिधी अंकुश शेवाळे यांसह मी शशिकांत निर्मळ, एसपीएन न्यूज नाशिक। धन्यवाद। सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एसपीएन न्यूज आवाज नाशिकचा। आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। धन्यवाद।